नमस्कार. प्रेरणा क्रिएशन्सद्वारा आयोजित आजच्या या ऑनलाईन कवी संमेलनामध्ये पुण्याहून मी ज्योत्स्ना तानोडे माझी स्वतःची कविता सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे खरी श्रीमंती. एके दिवशी मनाने माझ्या पुकारा करीत बंड केलं. अहो, एके दिवशी मनाने माझ्या पुकारा करीत बंड केलं. माझ्याकडे लक्ष दे ना जरा. जगणं माझं अशक्य झालं. एवढी सुद्धा जागा नाही आहे, श्वास माझा गुदमरतोय. एवढी सुद्धा जागा नाही आहे, श्वास माझा गुदमरतोय. सगळा पसारा वर्ग बास झालं हात जोडतोय. सगळी कामं दूर सारीत मनासाठी सवड काढली. अहो, सगळी कामं दूर सारीत मनासाठी सवड काढली. पण मनात डोकावायला कुठं जागाच मिळेना झाली. अहंकार, अपमान, चीड, सूड, लाचारी, काय न काय. अहंकार, अपमान, चीड, सूड, लाचारी, काय न काय. अडगळ किती साचलेली, कळे ना कुठे ठेवावा पाय. कचरा सगळा साफ केला तेव्हा श्वास मोकळा झाला. जागा पाहून आत शिरले, असंख्य गोष्टींचा लाभ झाला. हिरव्या चुड्यांनी मोहरले सानुल्यांच्या गोड आठवणी. हिरव्या चुड्यांनी मोहरले सानुल्यांच्या गोड आठवणी. अलगद हाती गवसल्या सुखदक्षणांच्या रत्नखाणी. नात्या गोत्यांची गर्भरेशमी जपून ठेवलेली पैठणी. जिवलगांचा स्नेह खजिना, आईच्या वात्सल्याचा तन्मणी. ठरवून टाकलं यापुढे घाण साठूच द्यायची नाही. निर्मळ मनाच्या अंतरंगी सुख शांतती नांदी राही. आपलं मन आपल्याशिवाय कुणाकडे दान मागणार. अहो, आपलं मन आपल्याशिवाय कुणाकडे दाद मागणार. माझ्या जीवाचा मैत्र तो त्याला खूप आनंदी ठेवणार. माझ्या जीवाचा मैत्र तो त्याला खूप आनंदी ठेवणार. धन्यवाद.